नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जारापत्रादेवी महामार्गावर निमळे येथे उभे असलेल्या कंटेनरला मागून डंपरवाल्यानं जोरदार धडक दिल्यानं अपघात घडलाय. याआधी तासाभरापूर्वीच मळगाव ब्रिज येथे रिफ्लेक्टर नसल्यानं दुचाकीस्वाराचा अपघात घडला असतानाच पुन्हा अपघात घडल्यानं नाराजी व्यक्त होतीये. पाळलोस भोम परिसरात शनिवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमाराला सुमारे 3 एकरावरील काजूबागेस अचानक आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दुपारची वेळ आणि वारा असल्यानं आगीनं रौद्र रूप धारण केलं, परंतु गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं आग विझवण्यासाठी धावले आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र काजू कलमांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवलाय. जारापत्रादेवी मार्गावरील वेतीये बायपास साइड वॉलचं काम सुरू असल्यानं रस्त्यावर असलेल्या वाळू आणि खडीमुळे आंबेगाव येथील युवक मोटारसायकलवरून पडून जखमी झालाय. वेतीये गावातील युवकांनी त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. ओरिसा येथे झालेल्या कोरोमंडल एक्सप्रेस आणि मालगाडी यांच्या अपघातात मृतांची संख्या वाढतच चालली आहे. आतापर्यंत 288 जणांचा मृत्यू झाला असून 950हून अधिक जण जखमी झालेत, तर मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे या गेल्या काही दिवसांपासून पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांनी नुकतीच जाहीररित्या आपली नाराजी व्यक्त देखील केली होती. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार एकनाथ खडसे यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची भेट घेतल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार संजय शिरसाट यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह विधान करणाऱ्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात शनिवारी सावंतवाडी शिवसेनेनं जोडे मारो आंदोलन केलं. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आलं. लैंगिक शोषणाच्या आरोपात कोंडी असलेले भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष व भाजप खासदार बृजभूषण सिंग यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. दिल्ली पोलिसांना या प्रकरणात 4 साक्षीदार मिळाले असून त्यांनी बृजभूषण यांच्यावर केलेल्या आरोपांची पुष्टी केली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत हे 4 जून रोजी सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. शासन आपल्या दारी नियोजन आढावा बैठक व शासन आपल्या दारी नियोजनासंदर्भात जागेची पाहणी यासाठी हा दौरा असणार आहे. भारतात यंदा मान्सून 3 दिवस उशिरानं दाखल होणार आहे. मान्सूनचं आगमन 4 जून रोजी होणार असल्याचं भारतीय हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आलंय. सर्वसाधारणपणे नैऋत्य मान्सून हा 1 जून रोजी केरळमध्ये दाखल होत असतो, पण यंदा मान्सून 3 दिवस उशिरानं केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. यंदा मान्सूनची सुरुवात कमकुवत दिसते. महाराष्ट्रात 9 जून आणि मुंबईत 15 जून पर्यंत मान्सूनचं आगमन होणार आहे, त्यामुळे तो विलंबानं दाखल होईल असा अंदाज स्कायमेटच्या शास्त्रज्ञांनी वर्तवलाय. भारतीय जनता पार्टी मालवणच्या वतीनं भाजप प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे व प्रदेश कार्यकारिणी सदस्य दत्ता सामंत यांच्या संकल्पनेतून आज येथील मामा वरेरकर नाट्यगृहात दी केरला स्टोरी या सिनेमाचे मोफत 3 शो दाखवण्यात येणार आहेत. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.